नमस्कार. आपल्या सगळ्यांचे कृष्णसखी कलाकुसर या यूट्यूब चॅनलवर पुन्हा स्वागत. आज आपण सुंदर असे देशी गुलाबाचे फूल बनवायला शिकणार आहोत. त्यासाठी हिरवा म्हणजे हा पॅरट ग्रीन आहे आणि हा रेड 2 कलर घेत आहे आणि ही 3 mm क्रोशा हुक घेत आहे. हिरव्या रंगापासून सुरुवात करू. सगळ्यात पहिले एक गाठ करून घ्यायची आहे आणि 40 चेन्स करायचे आहेत. 1 2 3 4 5 अशा टोटल 40 चेन्स करायच्या आहेत. त्या झाल्यावर दाखवते. हे बघा, अशा 40 चेन्स करून झाले आहेत. त्यानंतर फर्स्ट, सेकंड आणि थर्ड चेन स्किप करायचे आहे. म्हणजे पहिल्या 3 चेन स्किप करायचे आहे, 1 2 3 आणि फोर्थ चेनमध्ये एक डबल क्रोशा करायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर नेक्स्ट चेनमध्ये त्याच्या पुढच्या चेनमध्ये एक डबल क्रोशा करायचा आहे. असं करत सगळ्या चेन्समध्ये एक डबल क्रोशा करून घ्यायचा आहे. प्रत्येक चेनमध्ये एक डबल क्रोशा करून हा रो कंप्लीट करायचा आहे. वन डबल क्रोशा इन ईच स्टिच. तर हे पूर्ण झाल्यानंतर दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने प्रत्येक चेनमध्ये एक डबल क्रोशा करून झाला आहे. आता इथे एक चेन करून हा धागा कापून घ्यायचा आहे. हा ग्रीन धागा कापून रेड धागा जोडण्यापेक्षा इथेच आपण अटॅच करू शकतो. अशा पद्धतीने फिक्स करून घ्यायचं. असा फिक्स झाल्यानंतर याला टर्न करायचं आहे, पलटवून घ्यायचं आणि फर्स्ट जो स्टिच आहे तिथे एक सिंगल क्रोशा करायचा. नंतर 3 चेन करायच्या आणि या स्टिचमध्ये एक डबल क्रोशा करायचा. नंतर 2 चेन, त्याच स्टिचमध्ये 2 डबल क्रोशे करायचे. 1 2 अशा प्रकारे. यानंतर एक चेन करायची आणि हे जे ग्रीन रंगाचे आहे डबल क्रोशे ते 3 सोडायचे. 1 2 3 आणि चौथ्या स्टिचमध्ये 2 डबल क्रोशे करायचे. सेम स्टिचमध्ये. नंतर परत 2 चेन करायच्या आणि त्याच स्टिचमध्ये 2 डबल क्रोशे करायचे. 1 2 नंतर एक चेन करायची. पुन्हा हिरवे जे आहे 1 2 3 स्टिचेस स्किप करायचे आणि फोर्थ स्टिचमध्ये 2 डबल क्रोशे करायचे. 1 2 सेम स्टिचमध्ये आणि नंतर 2 चेन करायच्या. परत त्याच ठिकाणी 2 डबल क्रोशे करायचे. तर तुमच्या हा पॅटर्न लक्षात आला असेल कसा आहे. तर 2 डबल क्रोशे, 2 चेन आणि 2 डबल क्रोशे सेम स्टिचमध्ये. त्यानंतर एक चेनची गॅप आणि खाली ग्रीन कलरचे 3 डबल क्रोशे सोडून चौथ्या डबल क्रोशामध्ये परत अशाच पद्धतीने एक स्लॉट बनवायचा आहे 4 डबल क्रोशाचं. तर हे परत पाहू शकता आणि हे पूर्ण रो इथपर्यंत करायचं आहे कंप्लीट. तर झाल्यावर दाखवते मी. हे बघा, अशा पद्धतीने हा पूर्ण रो कंप्लीट केला आहे आणि याच्यावर टोटल 10 असे पेटल्स तयार झाले आहे.
आपल्याला एकूण 10 पेटल्स करायचे आहे असे. आता हे पलटवायचं आणि याच्यात सिंगल क्रोशा करायचा. हे जे दोन चेनचा गॅप आहे तिथे एक सिंगल क्रोशा करायचा आहे. त्यानंतर 3 चेन करायच्या, 2 3, आणि याच गॅपमध्ये आता 7 डबल क्रोशे करायचे. म्हणजे हे 3 चेन पकडून 8 डबल क्रोशे होतील टोटल. 3 4 5 6 7 8 असे एकाच गॅपमध्ये, ह्या सेम गॅपमध्ये 8 डबल क्रोशे करून घ्यायचे आहे. आता ह्या पाकळीला इथे लॉक करायचं आहे. जसं इथे 3 चेन घेतले आहे तशाच इथे पण करायचे आहेत 3 चेन, आणि इथे सिंगल क्रोशाने त्याच गॅपमध्ये जोडून घ्यायचं. जी अशी पूर्ण कंप्लीट पाकळी दिसते. आता हे पुढे जे 1 चेनची गॅप आहे तिथे परत एक सिंगल क्रोशा करायचा. त्यानंतर इथे 2 चेनची गॅप आहे तिथे एक सिंगल क्रोशा करायचा. परत इथे 3 चेन, 2 3, आणि याच गॅपमध्ये असे 8 डबल क्रोशे करायचे टोटल, जसे हे केले आहेत तसे. तर हे 2 झाले, 3 चेनचा एक, आणि आता हा एक, हा तिसरा, असे टोटल 8 डबल क्रोशे करून घेऊ. 8 डबल क्रोशे झाले सेम गॅपमध्ये. परत इथे पाकळी पूर्ण करण्यासाठी पहिले जसे 3 चेन केले आहे तशाच 3 चेन करून याच गॅपमध्ये सिंगल क्रोशाने जोडून घ्यायचं. ही आता दुसरी कंप्लीट पेटल तयार झाली. तेच रिपीट करायचं आहे. पुढच्या 1 चेनच्या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशा, नंतर ह्या 2 चेनच्या गॅपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशा, आणि जशी ह्या 2 पेटल्सच्या वेळेस केले आपण 8 डबल क्रोशे, पहिले 3 चेन नंतर 7 डबल क्रोशे, म्हणजे टोटल 8 डबल क्रोशे सेम गॅपमध्ये. नंतर 3 चेन करून इथेच सिंगल क्रोशाने जोडायचं. तर अशाच सगळ्याच 10 पेटल्स पूर्ण करून घ्यायचे आहे. झाल्यावर दाखवते. हे बघा, असे पूर्ण टोटल 10 पेटल्स करून झाले आहे. आता इथे हा धागा कापून घ्यायचा आहे. शेवटी एक चेन करायची म्हणजे तो निघणार नाही, आणि कापून घ्यायचा. हा जो आपण हिरवा घेतला होता मगाशी, म्हणजे हिरव्याला जोडून लाल, तर तो पण आपण कापू शकतो. आता आपल्याला देठाकडचा भाग करायचा आहे. जे असे फुलाच्या खाली पानं असतात अगदी छोटे, ते वाले. तर त्यासाठी पुन्हा हिरवा धागा घ्यायचा आणि याच्या सरळ बाजूने ते जोडायचं. ही सरळ बाजू आहे आणि ही मागची बाजू आहे. तर सरळ बाजूने हा धागा जोडायचा आहे या 2 पेटल्सच्या मधात. पहिले गाठ करून घ्यायची आणि नेहमी जसं जोडतो तसं सिंगल क्रोशाने इथे जोडून घ्यायचं मधात, 2 पाकळ्यांच्या मधात. 3 चेन करायच्या आणि याच स्टिचमध्ये 2 डबल क्रोशे करायचे. 1 2. आता एक ट्रिपल क्रोशा करायचा, म्हणजे 2 वेळा वेढे घ्यायचे या हुकवर, आणि सेम स्टिचमध्ये ट्रिपल क्रोशा करायचे. 1, हे बघा, 3 वेळा वेढे घेतले,
एकदा हुकमधून काढली, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा. आता 4 चेन करायच्या, 4 आणि इथे पायकॉट करायचा आहे. म्हणजे इथे आपल्याला एक सिंगल क्रोशा करायचा आहे, इथून काढून असं. आता परत 2 डबल क्रोशे करायचे आहे या स्टिचमध्ये. 1 2 आणि एक परत इथे ट्रिपल क्रोशा करायचा आहे. दोन डबल क्रोशे झाले. आता ट्रिपल क्रोशाने करायचं आहे. 3 चेन करायचे आणि याच ठिकाणी सिंगल क्रोशाने जोडायचं आहे. कारण इथे सुरुवातीला 3 चेन करून सुरुवात केली होती, तर आता आपल्याला ही पाकळी संपवायची आहे. त्यामुळे पुन्हा 3 चेन करून तिथे सिंगल क्रोशाने जोडले की ती पाकळी पूर्ण होते. आता पुढच्या स्टिचमध्ये एक सिंगल क्रोशा करायचा आणि परत 1 2 3 स्किप करून पुढच्या स्टिचमध्ये एक सिंगल क्रोशा करायचा. परत 3 चेन करायच्या, 1 2 3 आणि याच ठिकाणी परत 2 डबल क्रोशे करायचे, 1 2. आता याच ठिकाणी एक ट्रिपल क्रोशा करायचा, 1 2 वेळा काढली, तिसऱ्यांदा 4 चेन करायच्या आणि इथे एक पायकॉट करायचं. म्हणजे इथून सिंगल क्रोशा करायचा, इथे त्याला पायकॉट सुद्धा म्हणतात. आता याच ठिकाणी परत 2 डबल क्रोशे करायचे, 2. त्यानंतर 3 चेन, 1 2 3 आणि इथे सिंगल क्रोशाने जोडायचं. ही दुसरी पाकळी, दुसरी पान पूर्ण झालं. असंच आपल्याला 5 पानं पूर्ण करून घ्यायची आहे. इथे नंतरच्या स्टिचमध्ये एक सिंगल क्रोशा आणि 2 स्किप करून, 1 2 स्किप करून थर्ड स्टिचमध्ये एक परत सिंगल क्रोशा आणि इथे पण अशीच एक पान करायचं. हे 2 झाले. आता असे पुन्हा 3 पानं करून टोटल 5 लीव्स कंप्लीट करायचे. तर झाल्यावर दाखवते मी. हे बघा, असे टोटल 5 लीव्स करून झाले आहे. 1 2 3 4 5. आता इथे एक नेक्स्ट स्टिचमध्ये सिंगल क्रोशा करायचा आणि एक चेन करून हा धागा कापून घ्यायचा. हे झाले आता आपले फुलाखालचे पानं आणि फूल. तर आता शेवटी काय करायचं आहे, आता आपल्याला हे पानाची बाजू आणि ही आतली बाजू आणि या साईडला पानं आहे, या साईडला नाही आहे, तर इथनं रोल करून घ्यायचं आहे असं आतल्या बाजूने फुलासारखं. आणि हे रोल करून झाल्यानंतर शिवायचं आहे. बरोबर इथपर्यंत येईल अशा प्रकारे रोल करायचं. हे पानं बरोबर इथपर्यंत आले आहेत आणि हे आता सगळं शिवून घ्यायचं आहे. या सुईमध्ये हा धागा ओवून घेणार आहोत आणि हे शिवून घ्यायचं. असा धागा सुईत ओवून घेतला, सुई जरा जाड छिद्राची घ्यायची
आणि नंतर हे जे पूर्ण राऊंड्स आहे या सगळ्यांना घेत हा धागा काढायचा आहे. सगळे राऊंड्स यायला पाहिजे. तुम्हाला एका ह्याच्यात काढणं कठीण जात असेल तर असं एक एक पण काढू शकता. हे बघा, हा पहिला राऊंड काढला आपण, त्यानंतर हा दुसरा काढायचा सुईमधून, म्हणजे सुई त्या राऊंडमधून हे फिक्स करण्यासाठी दुसरा राऊंड काढला. तर हा मधातला आता हे सगळ्यात शेवटी घ्यायचं. इथं हा शेवटचा. तसे आपल्याला 2-3 टाके मारून घ्यायचे आहे 3-4 बाजूंनी आणि हे फिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या हिशोबाने करू शकतो. इथे मागे सगळे ठिकाणाहून स्टिच करून घेतलं आणि हा धागा कापून घ्यायचा. हे सगळे एक्स्ट्रा धागे कापून घ्यायचे किंवा मागे ओढून घेऊ शकतो असे. जसं आता हा धागा आहे तर इथनं आपण याला असं हुकने ओढून घेऊ शकतो. आणि बाकीचे धागे कापून घेऊ. अशा पद्धतीने आपलं हे सुंदर फूल तयार झालं आहे गुलाबाचं. याला आपण डेकोरेशनसाठी किंवा याला तोरणात लावून पण वापरू शकतो किंवा वॉल हँगिंगसाठी शोपीससाठी पण यूज करू शकतो. तर तुम्हाला हे फूल कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृष्णसखी कलाकुसर या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका, कारण यापुढे मी अशाच वेगवेगळ्या डिझाईन्सचे पॅटर्न अपलोड करणार आहे, तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच दुसऱ्या आणि सुंदर डिझाईन्ससोबत. तोपर्यंत नमस्कार.